नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर। काय मग सखींनो, भाद्रपद महिन्यातील आणि वर्षभरातील सगळ्यात मोठा आणि उत्साहाचा सण म्हणजेच गौरी गणपती। गौरी गणपती सणाच्या दिवशीच नाही तर गौरी गणपतीचे आगमन होणार म्हणून सर्वच गणेश भक्तांच्या घरी लगबग सुरू असते। सर्व सखी या सणाच्या निमित्ताने मंगलमय वातावरणात गौरी गणपतीची सजावट करण्यामध्ये व्यस्त असतात आणि म्हणूनच आपला आवाज आपली सखीने दर्शन गौरी गणपतीचे ही स्पर्धा क्रमांक 40 आयोजित केली होती। या स्पर्धेमध्ये निकालाची सर्वच सखी आतुरतेने वाट पाहत होत्या। अखेर आज हा निकाल आपण जाहीर करणार आहोत। तर सखींनो, दर्शन गौरी गणपतीचे या स्पर्धेत तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे ज्योती गोहाड यांनी। या स्पर्धेतील दुसरा क्रमांक प्राप्त केला आहे रेश्मा कदम ताटे यांनी। तर प्रथम क्रमांक सायली डिसले यांनी प्राप्त केला आहे। या स्पर्धेतील सर्व सहभागी सखींचे तसेच विजेत्या सखींचे आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपली सखीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा। तर सखींनो, अशाच नवनवीन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आपला आवाज आपली सखीचे फेसबुक पेज फॉलो करा आणि आपला आवाज न्यूज नेटवर्कला सबस्क्राइब करा। तसेच इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।